नमस्कार, मी सुमित्रा आणि तुम्ही पाहत आहात शब्दसुमी. काही माणसं आयुष्यातून निघून जातात पण मनातून कधीच जात नाही. वर्ष उलटून जातात, आयुष्य पुढे सरकतं, पण एखादी आठवण इतकी जिवंत राहते की ती आजही डोळे ओले करून जाते. अशीच एका न विसरता आलेल्या व्यक्तीच्या आठवणीवर आधारित ही कविता. चला तर मग ऐकूया. किती वर्ष गेली तरी काहीच बदललं नाही, तुझं नाव मनातून अजूनही निघालं नाही. वेळ पुढे सरकत गेली, आयुष्यही पुढे निघालं, पण मन मात्र नकळत तुझ्याच वाटेवर थांबलं. तुझी आठवण आली की शहारे अंगभर येतात, डोळ्यांच्या काठावर मग न बोललेले शब्द दाटून जातात. हसायचं ठरवलं तरी मन नकळत हरवतं, तुझ्या एका आठवणीत पुन्हा सगळंच जगतं. सवय होती की प्रेम होतं, उत्तर अजूनही नाही. सवय होती की प्रेम होतं, उत्तर अजूनही नाही. पण तुझ्या विना जगताना मनाला चैनच नाही. तू जवळ नाहीस हे नशिबाने मान्य केलं, तू जवळ नाहीस हे नशिबाने मान्य केलं, पण तुला विसरणं मात्र मनाने कधीच नाही ठरवलं. तुला विसरणं हे मनाने कधीच मान्य नाही केलं. वर्तमानात जगताना भूतकाळ भेटून जातो, वर्तमानात जगताना भूतकाळ भेटून जातो. तुझ्या आठवणींचा स्पर्श पुन्हा जीव ओलावून जातो. जखम भरली म्हणतात पण ठसा अजूनही तसाच, जखम भरली म्हणतात पण ठसा अजूनही तसाच. तुझ्या नावाने धडधडणारा हा जीव आजही तसाच, तुझ्या नावाने धडधडणारा हा जीवही आजही तसाच. नकोशा वाटतात, नकोशा वाटतात आठवणी तरी त्यांचाच आधार आहे, नकोशा वाटतात आठवणी तरी त्यांचाच आधार आहे. तू नसताना मनात तुझाच सतत वावर आहे. शब्दांनी सांगता घेईल इतकं हे साधं नाही, शब्दांनी सांगता येईल इतकं हे साधं नाही. तू नसतानाही तुझ्याशिवाय माझ्यात काहीच नाही, तू नसताना माझ्यातही काहीच नाही. एक दिवस श्वास थांबतील, काळही थांबून जाईल, एक दिवस श्वास थांबेल, काळही थांबून जाईल. या देहाची प्रत्येक कथा मातीमध्ये विरून जाईल, आणि मग पण शेवटच्या श्वासापर्यंत एक सत्य तसंच राहील, शेवटच्या श्वासापर्यंत एक सत्य तसंच राहील. माझ्या मनातील तुझी जागा तीळ मात्रही कमी होणार नाही, माझ्या मनातील तुझी जागा तीळ मात्रही कमी होणार नाही. धन्यवाद.